मुगे प्रीती बंधू बांधवांक नानी मायल नमस्कार. कशी सची 1-2-3 महिने झाले तुमगेला उलयनाशी. आजी चिडी पूजा नागर पंचमी तशी गुरुजनाक चिडी दिवचाक आजी हंगायले हा बेलजले कोणाईल म्हण पडया किक माई तिक चुडी सामग्री पुरा मेली म्हणून आमगे ती चुडी पूजिता म्हणले तशी आता हा किक माई कशीस हा नानी माई ये आजी जोरू हरिकेन स्टॉर्म येत काय डेब्बी तीने उचबुडे तुगे ते एक चुडी पूजून उचया म्हणून आईले मी गेला मान सान असताना आमगे करेन माजरा नांकुट आणि तू गेले काळे दाळो दिब्रां करू चिरडुवांक कितला अंतू धांडानु पुरा हाडूनु चुडी पूजनी करता आशिनीची हंगी तरी मेळना त्यांपुरा म्हणू जस्ट द्यावा एक फुल दोरची शिला चुडी वेडारी निगेल नेबर आले इतला अंतू मला बॅकयार्ड अंतू मस्त जडपुट पुरास थई सोदून हाडिया म्हणून हाव चमकली अमेरिकन ती वै तिगेले नाव डेब्बी वै आज स्टॉर्म येत प्रतिशी तिगेल नाव डेब्बी तिगेलाग निमगिले डू यू हॅव कॅट्स नेल चला कॅट्स नेल म्हणाली तिगेला मस्त मज्रसची हंगाच्या मज्रनी सोनी म्हणा जीव पडा त्या मज्राले नेल मज्राल नांकुट हाव नमग निमगीता म्हणतीने सुरेख बामणा सांगून त्या तिगेले मजरा भितर पटेले आणि म्हणाली तू कसन मी गेले मजराल नांकुट जाई म्हणून अक्का कळलं हे गेला मजरा नांकुट ना कॅट्स नेल मंत्र म्हणून मागे निमगेले डू यू हॅव क्रॉस आई म्हणा ती म्हणाल कसल जाला तुका हाव लेकली तू मी व्हेजिटेरियन म्हणून या पुरा ॲनिमल झाले पुरा पार्ट्स कसला निमगीत तू हा म्हणून मागीर म्हाका माता गेले कळ्ळें दोळो इंग्लिश ट्रान्सलेशनान ही म्हाका व्हेजिटेरियन आशिल्ली का नॉन व्हेजिटेरियन करतली नाका बाही गेले म्हणून हांव तशाण पदराड असो म्हणून दिब्रां कर हाडया म्हण हांव पळयला पार्कांत मस्त पळयला म्हणून किट मामा घेवन चमकली हांगा पुरा तण काडलारी फायन $500 म्हणून किट मामा आड राब म्हणलें आणि तागेल मागशी बेसून हगूर दिब्रां करू तुंटाच्या बसली शनीची एकलो वोका वतलो राबयलो तो म्हणालो तुका $500 फायन मेळतात कसे लागो तुसवे हांगा मुतून जितुवे बेसून म्हणून ताण लागला हांव बेशील पळोवन दिब्रां करून मुतू बेसला म्हणून तशी तामाई नाका म्हणून शीदा घरला आयली कडे तुगे फोन येताना तुगे उठ चुडी पूजा सांगेल ना मै तांची बेस्ट म्हणून हांगा आयली नानी माई गमत करूया आईची चुडी गमत झाली श्रावण मासाचे सुरे दिसू पवित्रयति मानवं नमामि शिरसा देवी तुलसीं विलसत्तनुं यां दृष्ट्वा पापतो मत्याः मुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वं जगदेतच्चराचरं या विनिर्हन्ति पापानि दृष्टा वा पापिभिर्नरैः नमस्तुलस्यतितरां यस्यै दत्ता बलिः कलौ कलयन्ति सुखं सर्वं स्त्रियो वश्यास्तथा परे तुलस्यानापरं किञ्चित् दैवतं जगदीतले यया पवित्रितो लोको विष्णुसङ्गेन वैष्णवैः तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्यारोपितं कलौ आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यथा अतस्तया च ये लोके सर्वान् देव
नमस्तुलसि सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः